हॅलो एव्हरीवन, वेलकम टू NCC यूट्यूब चॅनल. आज आपण SP या सब्जेक्टशी रिलेटेड चॅप्टर 2 मधील सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स हा जो आपला चॅप्टर 2 आहे त्यातील फीचर्स ऑफ प्रेफरन्स शेअर्स हा टॉपिक करणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेफरन्स शेअर्स म्हणजे काय ही फर्स्ट डेफिनेशन बघूया. कंपनी ज्यावेळी चालू होते तर कंपनीच्या टाईप्स ऑफ कॅपिटलमध्ये इक्विटी शेअर्स आणि प्रेफरन्स शेअर्स हे दोन शेअर्सचे प्रकार आहेत आणि ओन कॅपिटलमधला प्रेफरन्स शेअर्स हा सुद्धा एक टाईप्स आहे. त्यामुळे प्रेफरन्स शेअर्स म्हणजे काय ते आपण फर्स्ट बघूया. Preference shares are those shares which carry preferential right over the equity share in the matter of payment of dividend and return of capital. It means that payment of dividend is first made to the preference shareholder and then to equity shareholder. At the time of winding up of the company, the capital of preference shareholder is returned first and then the capital is returned to the equity shareholders. They get fixed rate of dividend. इक्विटी शेअर आणि प्रेफरन्स शेअर हे शेअरचे दोन प्रकार आहेत आणि प्रेफरन्स शेअर्स दॅट इज द फर्स्ट वर्ड इज द प्रेफरन्स म्हणजे फर्स्ट प्राधान्य आपण त्याला म्हणतो मराठीमध्ये. फर्स्ट प्राधान्य देतो. कोणत्या शेअर्सना प्राधान्य असतं, कशा बाबतीमध्ये असतं की प्रेफरन्स शेअर्स आर दोज शेअर विच कॅरी प्रेफरन्शियल राईट ओव्हर दी इक्विटी शेअर्स. इक्विटी शेअर्स आणि प्रेफरन्स शेअर्स हे शेअरचे दोन टाईप्स आहेत. तर इक्विटी शेअर्सपेक्षा प्रेफरन्स शेअर्सला एक प्रेफरन्शियल राईट असतो. कोणत्या बाबतीत असतो? इन दी मॅटर ऑफ पेमेंट ऑफ डिव्हिडंड, डिव्हिडंडच्या बाबतीत अँड रिटर्न ऑफ कॅपिटल. म्हणजे असं याचा मिनिंग असा असतो की इक्विटी शेअर होल्डरला डिव्हिडंड देण्याच्या अगोदर फर्स्ट प्रेफरन्स शेअर होल्डरला दिला जातो डिव्हिडंड देण्याच्या बाबतीत आणि आल्सो दी रिटर्न ऑफ कॅपिटल. म्हणजे प्रेफरन्स शेअर्स हे विशिष्ट पिरियडनंतर रिडीम होत असतात. पण इक्विटी शेअर हे जोपर्यंत कंपनी आहे तोपर्यंत त्यांचं कॅपिटल कंपनी वापरते आणि ते कायमचं राहतं. पण ज्यावेळेस कंपनी बंद पडते त्यावेळी फर्स्ट प्रेफरन्स शेअर होल्डरला त्यांचं कॅपिटल बॅक दिलं जातं आणि नंतर मग इक्विटी शेअर होल्डरचे कॅपिटल बॅक केलं जातं. It means that payment of dividend is first made to the preference shareholder and then to equity shareholder. Okay, dividend सुद्धा तसंच आहे. म्हणजे डिव्हिडंड आणि रिटर्न ऑफ कॅपिटल ह्या दोन गोष्टी डेफिनेशनमध्ये येतात. ॲट द टाईम ऑफ वाइंडिंग अप ऑफ द कंपनी, वाइंडिंग अप म्हणजे स्टॉप होणं, बंद पडणं कंपनी, द कॅपिटल ऑफ प्रेफरन्स शेअर होल्डर इज रिटर्न फर्स्ट. त्यावेळी प्रेफरन्स शेअर होल्डरला कॅपिटल फर्स्ट दिलं जातं अँड देन द कॅपिटल इज रिटर्न टू दी इक्विटी शेअर होल्डर. दे गेट फिक्स रेट ऑफ डिव्हिडंड. कारण प्रेफरन्स शेअर होल्डरचं डिव्हिडंडसुद्धा फिक्स असतं. जसं प्रेफरन्स शेअर्स परचेस केले जातात त्यावेळेस त्यांचं पर्सेंटेज ठरलं जातं की 6%, 12%, 10%, 8% जशी कंपनी इश्यू करते त्याप्रमाणे. म्हणजे प्रेफरन्स शेअरचा मिनिंग काय होतो की प्रेफरन्स शेअर्सला प्रेफरन्स दिला जातो in the matter of payment of dividend and in the matter of payment of capital, return of capital. ओके, आता आपण बघूया फीचर्स ऑफ प्रेफरन्स शेअर्समध्ये. फर्स्ट प्रेफरन्स शेअरचा फीचर्स असा आहे की प्रेफरन्स फॉर डिव्हिडंड. मग अशी डेफिनेशनमध्ये पण आपण सांगितलं की फर्स्ट प्रेफरन्स गिवन टू प्रेफरन्स शेअर होल्डर्स इन दी मॅटर ऑफ पेमेंट ऑफ डिव्हिडंड. प्रेफरन्स शेअर होल्डर आर गेट डिव्हिडंड फर्स्ट बिफोर गिविंग द इक्विटी शेअर होल्डर. मग असं सांगितलं त्याप्रमाणेच आहे की इक्विटी शेअर होल्डरला डिव्हिडंड देण्याच्या पूर्वी पहिल्यांदा डिव्हिडंड आपल्याला फर्स्ट कोणाला द्यायचं आहे? प्रेफरन्स शेअर होल्डरला. अवर नेक्स्ट फीचर इज प्रेफरन्स फॉर रिपेमेंट ऑफ कॅपिटल. Preference shares holder have a preference over equity shareholder in respect of return of capital when the company is liquidated. Company is liquidated किंवा वाइंडिंग अप कोणताही शब्द जरी असेल तर कंपनीचं काम स्टॉप होणं किंवा कंपनी काम ॲक्टिव्हिटीज सगळ्या बंद करते आहे किंवा कंपनी बंद पडते थोडक्यात. आणि अशा वेळेला आपल्याकडे जर इक्विटी शेअर आणि प्रेफरन्स शेअर्स हे जर दोन शेअर्स होल्डर्सचे अमाऊंट द्यायची असेल म्हणजे रिपेमेंट ऑफ कॅपिटल तर प्रेफरन्स शेअर होल्डर्स हॅव अ प्रेफरन्स, त्यांना फर्स्ट प्रेफरन्स असतो ओव्हर इक्विटी शेअर होल्डर.
इन रिस्पेक्ट ऑफ रिटर्न ऑफ कॅपिटल, म्हणजे पहिले पैसे आपण प्रेफरन्स शेअर होल्डरला देतो आणि नंतरचे उरले पैसे तर इक्विटी शेअर होल्डरला दिले जातात. आणि नेक्स्ट फीचर्स इज फिक्स रिटर्न. प्रेफरन्स शेअर होल्डर हॅव अ फिक्स रेट ऑफ डिव्हिडंड. द रेट ऑफ डिव्हिडंड इज प्री डिटरमाइंड. प्रेफरन्स शेअर होल्डरचं जो रेट ऑफ डिव्हिडंड आहे तो फिक्स आहे आणि जो रेट ऑफ डिव्हिडंड आहे ही प्री डिटरमाइंड, म्हणजे ज्यावेळेस प्रेफरन्स शेअर होल्डर इश्यू केले जातात त्यावेळी त्यांचा पर्सेंटेज ठरलेला असतो. फॉर एक्झाम्पल 8%, 6%, 11%, 10%, जशी कंपनीची पॉलिसी असेल त्याप्रमाणे. आणि आपलं पुढचं फीचर्स आहे नेचर ऑफ कॅपिटल. प्रेफरन्स शेअर्स डू नॉट provide permanent share capital. They are redeemed after certain period of time. Preference capital is raised at later stage. It satisfies additional want of a company. प्रेफरन्स शेअर्सचं जे कॅपिटल असतं हे परमनंट शेअर कॅपिटल नसतं, कारण ते कायमचं नसतं. आणि दे आर रिडीम. रिडीम म्हणजे पेबॅक, परत त्यांचं दिलं जातं आफ्टर सर्टन पिरियड ऑफ टाईम. प्रेफरन्स कॅपिटल इज रेज ॲट लेटर स्टेज. लेटर स्टेज म्हणजे कंपनी स्थापन ज्यावेळी नवीन होते त्यावेळेस प्रेफरन्स शेअर्स इश्यू केले जात नाहीत, तर इक्विटी शेअर इश्यू केला जातो. म्हणून कंपनी चालू झाल्यानंतर काही वर्षानंतर, काही दिवसानंतर, म्हणून त्याला लेटर स्टेज म्हटलं की त्या स्टेजनंतर तुम्हाला प्रेफरन्स कॅपिटल इश्यू करता येतात कंपनीला, तोपर्यंत करता येत नाही. इट सॅटिस्फाय ॲडिशनल वॉन्ट ऑफ अ कंपनी. कंपनीची ॲडिशनल वॉन्ट मात्र प्रेफरन्स शेअर होल्डर पेड करते. म्हणून नेचर ऑफ कॅपिटलचा मिनिंग काय आहे की एक ॲडिशनल वॉन्ट कंप्लीट करते किंवा लेटर स्टेजमध्ये म्हणजे सुरुवातीला व्हेन द कंपनी न्यूली फॉर्म, दॅट पिरियड प्रेफरन्स शेअर्स इश्यू केले जात नाहीत. आणि फिफ्थ आहे मार्केट व्हॅल्यू. The market value of preference shares does not change as the rate of dividend payable to them is fixed. The capital which get from preference shareholder is low than equity shareholders capital. आता मार्केट व्हॅल्यू म्हणजे काय? जसं मगाशी आपण म्हटलं इक्विटी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतले की इक्विटी शेअरच्या फीचरमध्ये इक्विटी शेअरचे रेट असते विल बी चेंज अकॉर्डिंग टू दी प्रॉफिट्स ऑफ द कंपनी. ओके, पण प्रेफरन्स शेअर्स होल्डर ज्यांनी घेतलेले आहेत त्यांचा रेट ऑफ डिव्हिडंड will not be changed. It will be fixed. आणि the capital which get from preference shareholder is low than equity shareholders capital. आणि ह्यांचं कॅपिटल सुद्धा खूप कमी असतं. इक्विटी शेअरहोल्डर हे जास्त असतात, त्या मानाने प्रेफरन्स शेअरहोल्डर हे खूप कमी असतात. Our next feature is voting right. The preference shares do not have normal voting right. They do not enjoy the right of control on the affairs of the company. They have voting rights in respect of those matters which affect their interest. इक्विटी शेअरहोल्डर्सना वोटिंगचा राईट असतो, पण प्रेफरन्स शेअर्स होल्डर्सना नॉट हॅव नॉर्मल व्होटिंग राईट. त्यांना कोणताही व्होटिंग राईट नसतो. दे डू नॉट एन्जॉय द राईट ऑफ कंट्रोल ऑन दी अफेअर्स ऑफ द कंपनी. कंपनीचा जे अफेअर्स असतात, व्यवहार असतात, त्याच्यावरती ते कंट्रोल करू शकत नाहीत, कारण त्यांना वोटिंगचा राईटच नसतो, मतदानाचा अधिकारच नसतो. दे हॅव व्होटिंग राईट्स इन रिस्पेक्ट ऑफ दोज मॅटर विच अफेक्ट देअर इंटरेस्ट. पण त्यांच्या इंटरेस्टवरती जर काही परिणाम होणार असेल तर त्यांना वोटिंग करण्याचा अधिकार असतो. त्यांना मिळणारं जे डिव्हिडंड आहे, पर्सेंटेज आहे, मिळत नसेल तर त्यांना त्या बाबतीत ते काय करू शकतात, वोटिंग करू शकतात. Our next feature is risk. Preference shareholder get fixed rate of dividend, so those investors who are cautious generally purchase the preference shares. They get steady rate of dividend. Risk. शेअरहोल्डर्स खरेदी करणारे जे इन्व्हेस्टर्स असतात तर ते जनरली प्रेफरन्स शेअर्स खरेदी करतात. म्हणजे प्रेफरन्स शेअर्स होल्डर जे आहेत त्यांना फिक्स रेट ऑफ डिव्हिडंड मिळतो, कारण जे इन्व्हेस्टर कॉशियस आहेत कशा बाबतीत की परचेस ऑफ प्रेफरन्स. कॉशियस मीन्स लॉस नाही व्हायला पाहिजे किंवा मला डिव्हिडंड मिळणार नाही असं नको व्हायला, कारण इक्विटी शेअर होल्डर्सचे डिव्हिडंड मिळतातच असं नाही. कधी कधी कंपनीला जर लॉस झाला तर शेअर होल्डरचे, इक्विटी शेअर होल्डरचे डिव्हिडंड मिळत नाहीत. पण लॉस झाला तरीसुद्धा प्रेफरन्स शेअर होल्डरला एक पर्सेंटेजने डिव्हिडंड मिळतं, म्हणून दे गेट स्टेडी रेट ऑफ डिव्हिडंड. म्हणजे जे कॉशियस इन्व्हेस्टर्स असतात ते जनरली इन्व्हेस्ट दी अमाऊंट इन प्रेफरन्स शेअर्स.
नेक्स्ट फीचर इज राईट ऑफ बोनस शेअर्स. प्रेफरन्स शेअर होल्डर नॉट गेट बोनस शेअर्स. ओके, कारण इट इज एक्झॅक्टली अपोजिट टू द इक्विटी शेअर होल्डर्स. कारण इक्विटी शेअर होल्डर्सना बोनस शेअर मिळतो. जर त्यांना प्रॉफिटमधला भाग नसेल द्यायचा तर बोनस शेअर दिले जातात. पण प्रेफरन्स शेअर होल्डरला बोनस शेअर मिळण्याचा अजिबात अधिकार नाही आहे. अशा प्रकारे आपण प्रेफरन्स शेअरचे फीचर्स पाहिले. तुम्हाला नक्कीच कळला असेल व्हिडिओ. प्रेफरन्स शेअर्स म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल, त्याचे फीचर्स कळले असतील. आणि हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. थँक्यू.